हाय फ्रेंड्स, अमिताज किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत फिश नगेट्स। त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। ह्यासाठी आपल्याला 4 ते 5 ओले बोंबील लागणार आहे। बोंबील आपण स्वच्छ धुवून कापून त्याचे 2 तुकडे करून घ्यायचे। त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 छोटा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकून ह्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस टाकणार आहोत। हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे फिश नगेट्स तुम्ही घरी काही कार्यक्रम असेल, गेट टुगेदर पार्टी असेल तर तुम्ही हे करू शकता। ह्यामध्ये आपण 1 ते 2 चमचे बेसन टाकून घेणार आहोत। बेसनमुळे त्याला खूप व्यवस्थित असं कोटिंग तयार होतं। याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेणार आहे आणि हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया। हे आता मी 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे। या फिश नगेट्ससाठी आपल्याला बॅटर लागणार आहे। ते बॅटर बनवण्यासाठी आपण 2 चमचे मैदा घेणार आहोत। त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। याच्यासाठी मला 1 अंडे सुद्धा लागणार आहे। एका बाउलमध्ये आपण 1 अंडे फोडून घेऊया। अंडे व्यवस्थित आपण फेटून घेणार आहोत। यासाठी मला आता ब्रेड क्रम्स लागणार आहे। इथे मी 1 ते 2 चमचे ब्रेड क्रम्ससुद्धा घेणार आहे। आपण जे फिश नगेट्स बनवले ते आपण ह्या मैद्याच्या मिश्रणामध्ये कोट करून घेणार। त्यानंतर आपण अंड्याचं जे बॅटर बनवले त्यात डिप करून आपण ब्रेड क्रम्समध्ये रोल करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपले सर्व फिश नगेट्स आपण रोल करून फ्राय करून घेणार आहोत। आता फ्राय करण्यासाठी मी गॅसवर 1 पॅन ठेवला आहे। पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल तापल्यावर आपण हे जे फिश नगेट्स बनवलेले आहेत ते गोल्डन ब्राऊन कलरमध्ये फ्राय करून घेणार आहोत। ब्रेड क्रम्सऐवजी तुम्ही इथे रवासुद्धा वापरू शकता। हे फिश नगेट्स खूप क्रंची आणि मस्त कुरकुरीत असे लागतात। आता आपले फिश नगेट्स झालेले आहे। आता आपण ते प्लेटमध्ये सर्व करूया। ही रेसिपी तुम्ही पार्टी स्नॅक्स म्हणून सुद्धा करू शकता। आतापर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा। माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा। अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा। आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू।